अरे किती उशीर, तुलाच शोधायला जात होतो, तुझा फोन पण लागत नाही. अरे गावात रेंज आहे का? आणि त्यात गाडी पण लेट झाली. अरे काय सांगू तुला, चल. अरे ते प्रॉपर्टीचं काम कधी करायचं? करूया 1-2 दिवसात. अरे लय टेन्शन आहे त्याचं रे. मग संध्याकाळी भेट, काम झालं की पार्टी करू. अरे हो हो, अजून ब्रँड तोच आहे की बदललास? अरे तोच ओल्ड मग. अरे या मग काम भारी झालं. चला भेटतो संध्याकाळी. हो, प्रॉपर्टीचं काम आज तरी झालं पाहिजे. हो किती दिवस लावले या प्रॉपर्टीसाठी? होईल रे काम. काय तुझ्याकडून ओळखीचं नाही का इकडे? आहे तसे आहेत बरेच जण ओळखीचे. हां हो होईल. हो हो जाने मन कुठे चल माझ्यासोबत, तुझी लाईफ बदलून टाकते. चल पिंट्या, जरा याची हिस्ट्री काढ. पण भाई काही म्हणा, आजपर्यंत लय फुलपाखराची रडलीत तुम्ही. पण ही त्यापेक्षा लय कडक आहे बघ. अरे आपल्याला कडकच आवडतात. अरे कोण रे हा? रघुबाई आहे तो, गावातला लय डेंजर माणूस आहे रे. मागच्याच हप्त्यात लहान मुलीवर रेप केला रे त्याने. तिच्या घरातले खूप गरीब होते म्हणून काही करू पण शकले नाही. अरे मग एवढा खुलेआम कसा काय फिरतोय? अरे त्याच्या ओळखी मजबूत आहेत रे, त्याचं कोण काय करू शकत नाही. आपल्या प्रॉपर्टीचं काम करेल काय तो? हो करेल ना. ओळख करून देऊ का तुझी? दे ना. चल, ये झालं लगेच. तर ठीक आहे आपलं काम. चल ये, काही बसले ताई. भाई ते याच्या प्रॉपर्टीचं काम जरा राहिलंय, बरेच होत नाही. जरा बघा ना तुमच्याकडून काय झालं तर. जी काय प्रॉपर्टी असेल त्याच्यात 20% माझं. पिंट्या ओके बाय, 4 दिवसात उडवतो तुमचं काम. भावा काम झालं की आपल्याला पार्टी पाहिजे. देतो रे भावा, काय आहे तू. भावा एक विचारू, हां तू आमच्यासोबत एवढा दारू पियाला बसतो, तुला वहिनी काय बोलत नाही? बोलते ना, तुझ्या मित्रांना किडे पडतील. एक बकरा घेऊन कुठे चालला? शेळी पालन चालू केलंस की काय? अरे आता बड्डे येतोय आणि प्रॉपर्टीचं काम पण लवकर होईल, त्यामुळे ह्यालाच कापायचं त्या दिवशी. चल. अरे भावा प्रॉपर्टीचं काम झालं आपल्या. काय बोलतो, कॉंग्रॅच्युलेशन. तुला बोललेलो ना, भाईकडे काम केलं तो करणारच 100%. हो. तू फोन कर त्याला, फोन करून सांग ना. हा राहिलंच ते. The number you are trying to call is currently. फोन नॉट रिचेबल आहे रे. थांब, मी लावतो. अरे खुशखबर सांगितली पाहिजे ना. The number you are trying to call is Reachable आहे. आपण घरी जाऊन सांगूया भाईला. चल. चल चल चल, आपली भाईची पोरं पण तिथेच असतील. पार्टी करू आज. हा अरे भाई कुठे आहेत? फोन लागत नाही भाईंचा. प्रॉपर्टीचं काम झालंय माझं. अरे आम्ही पण फोन करतोय, फोनच लागे ना त्यांचा. अरे कसं आहे, महिन्यातून 1-2दा ना ते जातातच कुठेतरी आयटमला. आली लहर केला कहर. हा मग ठीक आहे, मग भाईला मी वेगळी पार्टी देतो. उद्या बड्डे आहे माझा आणि प्रॉपर्टीचं पण काम झालंय, तर मस्त बकरा आणलाय. या तुम्ही. आणि दारू काय लागणार? मला विस्की चालेल आणि याला बियर ना. आणि त्याला? अरे तो वासाने उडतो, त्याला काहीही द्या. चालेल. ठीक आहे, उद्या या माझ्या घरी. चालेल. त्याला घेऊन ये. हो. आज माझा वाढदिवस आणि तुझा शेवटचा दिवस. अरे आलात? हो. 2 मिनिटं आतमध्ये बसा. जरा ते कुत्र्यांना खायला टाकून आलो. मटण घेतलंय ना. अरे. आणि बड्डे पण आहे, त्यांचा पण पोट भरून दे. आलो सर. संकेत ऐक ना, घरी वाढायला कोण नाही, आपण नंतर बसू दोघं. पहिला ह्यांना जेवण होऊन दे. ठीक आहे, तू फक्त वाढायला घे. दोघं एकत्र बसूया. हा, चालेल. अरे झालं जेवण? झालं. 1 नंबर बिर्याणी, 1 नंबर होती हा भावा. अरे जबरदस्त. थँक्यू. चल हॅपी बर्थडे. येऊ मी. थँक्यू. हो काही काम असेल ना ह्याला फोन कर. ठीक आहे. चल. पोट भरला ना? अरे 1 नंबर. हॅपी बर्थडे. चला बाय. आपण ना आता बसू जेवायला. चला रे. हा बंटी बोल ना. हा कसा आहेस? अरे मस्त एकदम. तू कसा आहेस? मी पण एकदम मस्त रे. गावी कसं चालू आहे सगळं?
गावी कसलं काय रे, आत्ताच एकाना लहान मुलीवर रेप झाला. काय सगळी गुंडगिरी वाढली आहे नुसती. अरे काय या लोकांना अक्कल नाही का, लहान मुलींवर असं अत्याचार करतात माहीत नाही. ऐक ना, आणि मला जरा प्रॉपर्टीचं काम होतं तुझ्या गावी. एक प्रॉपर्टी घ्यायची होती, खूप दिवसांनी प्लॅन करत होतो तुझ्या गावचं. तर येऊ का, एक 10-15 दिवसाचं काम आहे. अरे मग ये ना बिंदास. तसं पण इथलं काम झालंय माझं, आणि राहायला कुठे हॉटेल असेल तर बघ ना तुमच्या गावी. उद्याच निघतो यायला. ठीक आहे, चल बाय. आज माझा वाढदिवस आणि तुझा शेवटचा दिवस. चल माझ्यासोबत, तुझी लाईफ बदलून टाकते. चल. रघुबाई आहे तो, गावातला लई डेंजर माणूस आहे रे. मागच्याच हप्त्यात लहान मुलीवर रेप केला रे त्याने. आपल्या प्रॉपर्टीचं काम करेल काय तो? हो करेल ना. ओळख करून देऊ का तुझी? दे ना. तू आमच्यासोबत एवढा दारू पियाला बसतो, तुला वहिनी काय बोलत नाही? बोलते ना, तुझ्या मित्रांना किडे पडतील. आज माझा वाढदिवस आणि तुझा शेवटचा दिवस. दोन मिनिटं आतमध्ये बसा, जरा ते कुत्र्यांना खायला टाकून आलो. मटण घेतलंय ना. अरे. आणि बड्डे पण आहे, अरे त्याचा वा. पण पोट भरून दे. एक नंबर बिर्याणी, एक नंबर होती हा भावा. अरे. जबरदस्त.